केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीचे त्रैवार्षिक अधिवेशन 15 आणि 16 फेब्रुवारीला वेंगुर्ला इथं होणार आहे। यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार असून शिक्षण परिषदेचेही आयोजन करण्यात आले अशी माहिती समितीचे राज्याध्यक्ष उदय शिंदे यांनी दिली आहे। यावेळी जिल्हाध्यक्ष नारायण नाईक, राज्य उपाध्यक्ष राजन कोरगावकर, राज्य प्रवक्ता आबा शिंपी, राज्य संघटक सयाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस सचिन मदने, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रसेन पाताडे, वेंगुर्ला तालुकाध्यक्ष सीताराम लांबर, संचालक त्रिंबक आजगावकर आदी उपस्थित होते। पाहुयात काय म्हणाले उदय शिंदे। त्रैवार्षिक अधिवेशन वेंगुर्ला जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी संपन्न होणार आहे। या अधिवेशनाच्या माध्यमातून या अधिवेशनामध्ये अधिवेशनाचं स्वरूप कसं असावं, अधिवेशनाच्या निमित्तानं आम्ही शिक्षण परिषद या ठिकाणी आयोजित करणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी 2 दिवसाचं अधिवेशन आणि दुसऱ्या दिवशी खुलं अधिवेशन असणार आहे। या संदर्भानं आपल्या सर्वांना माहिती देण्यासाठी खरं तर आज तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रित केले आहे। या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आमचे राज्याचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, विशेषतः राज्याचे उपाध्यक्ष राजेंद्र कोरगावकर सर, राज्याचे प्रवक्ते आबासाहेब शिंपी, संघटक सयाजीराव पाटील, या जिल्ह्याचे अध्यक्ष नारायण नाईक सर, सरचिटणीस सचिनजी मदने, चंद्रसेनजी पाताडे, त्र्यंबकजी आजगावकर आणि तुम्ही सर्व विशेषतः जिल्हा स्तरावर किंवा या जिल्ह्यामध्ये पत्रकारितेच्या माध्यमातून खरं तर एका जनसामान्यांपर्यंत या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे काही गोष्टी घडत असतील किंवा प्रश्न किंवा अन्य सगळ्या गोष्टी लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही सगळी मंडळी करताय, तेव्हा तुमचंही सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून खूप खूप पुन्हा एकदा स्वागत करतो। आज आपल्या सर्वांना निमंत्रित करण्यापाठीमागं आमच्या 17व्या अधिवेशनाच्या संदर्भानं आपल्याला माहिती द्यावी। खरं तर यापूर्वी 2018मध्ये ओरस या ठिकाणी आमच्या इथंच पोलीस परेड ग्राउंडवर मोठं अधिवेशन झालेलं होतं आणि त्यावेळीसुद्धा राज्याचे 4-5 मंत्री महोदय त्या ठिकाणी, पंकजाताई वगैरे सगळे उपस्थित होते आणि त्यावेळी तुम्ही सगळ्या मंडळींनी आम्हाला खूप असं सहकार्य केलेलं होतं। ज्या पद्धतीनं आम्ही अधिवेशन या ठिकाणी घेतलं त्या सर्वांची माहिती अत्यंत सकारात्मक पद्धतीनं तुम्ही आमची राज्यभरामध्ये दिली आणि त्या अधिवेशनाचं एवढं कौतुक राज्यामध्ये झालं, अशीच अपेक्षा आहे या निमित्तानं पुन्हा मी तुमच्या सगळ्यांच्याकडून करणार आहे। कारण पुन्हा एकदा सिंधुदुर्ग नगरीला हे अधिवेशनाच्या आयोजनाचा सन्मान राज्यानं खरं तर दिलेला आहे। आज वेंगुर्ला या ठिकाणी 15-16 फेब्रुवारीला जे अधिवेशन होतं यामध्ये 15 तारखेला आम्ही शिक्षण परिषद आयोजित करणार आहोत आणि या शिक्षण परिषदेमध्ये आजच्या शिक्षणाची स्थिती, भविष्यातलं शिक्षण, ग्रामीण भागातलं शिक्षण किंवा शासनाचं नवीन शैक्षणिक धोरण, शिक्षकांच्या समस्या आणि त्यावर शासनाकडून सुरू असलेल्या उपाययोजना या संदर्भानं काही विचारवंतांची, तज्ज्ञांची व्याख्यानं आम्ही त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत की जेणेकरून शिक्षणाबद्दल कुठेतरी शिक्षक आहेत अशा काही सन्माननीय आमच्या बंधू भगिनींचा त्या ठिकाणी आम्ही सन्मान करण्याचं निश्चित करणार आहोत। त्याचबरोबर सामाजिक किंवा समाजाला बरोबर घेऊन आणि विशेषतः आपल्या स्वतःचा आर्थिक भार सोसून ज्या आमच्या मंडळींनी या महाराष्ट्रामध्ये काही शाळा अशा सुंदर केलेल्या आहेत, ज्या शाळेंची गुणवत्ता, ज्या शाळेंचा शैक्षणिक दर्जा अत्यंत सुंदर आहे, अशा शाळांचाही पुरस्कार देऊन आम्ही त्या ठिकाणी गौरव करणार आहोत। आणि याचबरोबर आमच्या संघटनेचे संस्थापक कैलासवासी बाबा शिंपी ज्या उदात्त हेतूने या संघटनेची स्थापना केली, न्यायाची चाळ आणि अन्यायाची चीड, त्याग आणि सेवा ही ब्रीदवाक्य घेऊन ज्या संघटनेची निर्मिती केली की ज्या संघटनेचा आज एवढा मोठा वटवृक्ष झालेला आहे की लाखो सभासद आमच्या महाराष्ट्रामध्ये आज चांद्यापासून बांध्यापर्यंत आहे, त्या कैलासवासी बाबा शिंपींच्या नावानं आम्ही आज प्रत्येक जिल्ह्यातील एका उत्कृष्ट कार्यकर्त्याचा एक उत्कृष्ट कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी सन्मान करणार आहोत।
असं पहिल्या दिवशीच्या आमच्या एकंदरीत त्या ठिकाणी स्वरूप असणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.